महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवरील दिव्यागर बीच सूर्यास्ताच्या वेळी सोनेरी रंगात खूपच सुंदर दिसतो. प्रकाशात समुद्र किनाऱ्यावर अनमानी चालण्यात एक वेगळाच आनंद असतो. तो अनुभवला. अविरत लाटांवर स्वतःला झोकून देऊन पाण्यात मनसोक्त खेळण्याने स्वतःचे लहानपण परत आल्याचा भास झाला. समुद्राच्या लाटा या काहीशा आठवणीसारख्याच असतात, नाही का? सतत नवीन निर्माण होणाऱ्या आणि परत जाणाऱ्या. आमची गाडी अर्धवट पूर्ण झालेल्या मुंबई गोवा हायवेवरून कोल्हापूर मार्गे प्रतापगडच्या दिशेने निघाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी 17व्या शतकात जावळीच्या अवघड खोऱ्यात अशा अभेद्य प्रतापगडाची निर्मिती केली होती. गडाच्या अजूनही भक्कम असलेल्या तटबंदीवरून फिरताना सह्याद्रीच्या कडेकपारीचे व घनदाट जंगलांचे दर्शन होते. आजही ध्वजबुरुजावर दिमाखात फडकणारा भगवा राजांच्या पराक्रमाची आणि अफजलखानाच्या पराभवाची साक्ष देतो. मराठ्यांचा इतिहास हा केवळ भूतकाळच नाही, तर तो वर्तमान काळाचा सोबती आणि भविष्यकाळाची प्रेरणा आहे.